गुड मॉर्निंग स्टुडंट्स. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना विजयादशमी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. टुडे वी आर गोइंग टू लर्न क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह डाटा. सर्वप्रथम तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्यानंतर आज आपण क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह डाटाला आपण सुरुवात करणार आहोत. नाउ बिगिन विथ qualitative data. Qualitative data represent characteristics. This data should be interpreted using plain language than numbers. Conducting interviews and observations are some methods to obtain qualitative data. The descriptive nature of these data makes them difficult to analyze. Some examples of these type of data is gender, country, city, nationality, etc. सर्वप्रथम आपण गुणात्मक माहिती किंवा गुणात्मक डेटा या संबंधी आपण माहिती घेणार आहोत. गुणात्मक माहिती किंवा गुणात्मक डेटा हे एक प्रकारचे वैशिष्ट्य दर्शवितो. संख्यापेक्षा साध्या भाषेचा वापर करून या डेटाचा अर्थ लावला पाहिजे. मुलाखत घेणे आणि निरीक्षणे घेणे. गुणात्मक डेटा मिळवण्यासाठी काही पद्धती आहेत. या डेटाचे वर्णनात्मक स्वरूप त्यांचे विश्लेषण करणे कठीण करते. या प्रकारच्या डेटाची काही उदाहरणे म्हणजे लिंग, देश, शहर, राष्ट्रीत्व इत्यादी. देन क्वांटिटेटिव्ह डेटा. क्वांटिटेटिव्ह डेटा रिप्रेझेंट्स न्यूमेरिकल इन्फॉर्मेशन. These type of data is easier to compute and analyze. Some examples are length, width, height, weight, area, speed, age, lifetime of an electric bulb, etc. Tables, graphs, charts help to represent quantitative data. It is possible to find quantitative data with the help of surveys, observations, interviews and other experiments also. या ठिकाणी आपण संख्यात्मक किंवा परिमाणात्मक माहिती आपण विचारात घेणार आहोत. परिमाणात्मक डेटा संख्यात्मक माहितीचे प्रतिनिधित्व करतो. या प्रकारच्या डेटाची गणना करणे आणि त्यांचे विश्लेषण करणे अगदी सोपे आहे. लांबी, रुंदी, उंची, वजन, क्षेत्र, वेग, वय, विद्युत बल्बचे जीवनकाल इत्यादी काही उदाहरणे आहेत. सारणी, आलेख, चार्ट परिमाणात्मक डेटा दर्शविण्यास मदत करतात. सर्वेक्षण, निरीक्षणे, मुलाखती आणि अन्य प्रयोगांच्या मदतीने परिमाणात्मक डेटा शोधणे शक्य आहे. देन डेटा, क्वांटिटेटिव्ह डेटा अँड क्वालिटेटिव्ह डेटा. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह? Data may come from a population or from a sample. Small letters like X or Y generally are used to represent data values. Most data can be put into the following categories, that is qualitative and quantitative. डेटा म्हणजेच माहिती या ठिकाणी आपण विचारात घ्यायची ती म्हणजे गुणात्मक माहिती की गुणात्मक डेटा आणि परिमाणात्मक डेटा. डेटा लोकसंख्येकडून किंवा नमुन्यामधून येऊ शकतो.
एक्स किंवा वाय सारख्या छोट्या अक्षरे सामान्यतः डेटा मूल्यांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी वापरली जातात. बहुतेक डेटा खालील श्रेणीमध्ये ठेवला जाऊ शकतो. पहिला गुणात्मक आणि दुसरा जो आहे परिमाणात्मक किंवा संख्यात्मक. देन we see here the difference between quantitative and qualitative data with few examples. Now begin with definition. Quantitative data are the result of counting or measuring attributes of a population. In the other hand, qualitative data are the result of categorizing or describing attributes of a population. The next data that you will be see, quantitative data are always in numbers. Then qualitative data are generally described by words or letters. Then in the quantitative data, amount of money you have, height, weight, etc. In qualitative data, hair color, blood type. Then see here the examples of quantitative data. Number of people living in your town, number of students who take statistics. Then qualitative data, ethics group, the car a person drives, the street a person lives on. या ठिकाणी आपण परिमाणात्मक डेटा आणि गुणात्मक डेटा या संबंधीचं आपण विश्लेषण पाहत असताना दोन्हीमधला फरक काही संज्ञांच्या साहाय्यानं आपण विचारात घेणार आहोत. पहिल्या प्रथम आपण व्याख्या विचारात घेऊ. परिमाणात्मक डेटाची व्याख्या, परिमाणवाचक डेटा म्हणजे लोकसंख्येची मोजणी किंवा मोजण्याचे गुणधर्म. या ठिकाणी गुणात्मक डेटा हे लोकसंख्येचे गुणधर्म वर्गीकरण करणे किंवा त्यांचे वर्णन करण्याचे परिणाम आहेत. नंतरचा मुद्दा, डेटा जो आपल्याला दिसेल. परिमाणात्मक डेटा नेहमीच संख्या असते. आपल्याकडे किती प्रमाणात उंची आहे, वजन. त्याच्यानंतर गुणात्मक माहितीमध्ये गुणात्मक डेटा सामान्यतः शब्द किंवा अक्षरेद्वारे वर्णन केले जातात. केसांचा रंग, रक्ताचा गट. नंतर त्याची आपण उदाहरणे पाहणार आहोत. परिमाणात्मक डेटा यामध्ये आपल्या गावात राहणाऱ्या लोकांची संख्या, आकडेवारी घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. त्यानंतर गुणात्मक माहितीमध्ये किंवा गुणात्मक डेटामध्ये एखादी व्यक्ती एखादी गाडी चालवते, त्या रस्त्यावरून ती व्यक्ती राहते. देन वी सी हिअर द फ्रिक्वेन्सी अँड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन. या ठिकाणी आपण वारंवारिता आणि वारंवारितेचे डिस्ट्रीब्युशन आपण अभ्यासणार आहोत. वारंवारिता कशाला म्हणायचं? ज्यावेळेस आपण एखादी माहिती किंवा आकडेवारी क्रमवार आपण गोळा करतो. समजा असं गृहीत धरा की एका वर्गातील समजा 10 किंवा 20 विद्यार्थ्यांचे गुण आपण क्रमवार त्यांची नोंदणी केली. समजा 20 विद्यार्थी आहेत वर्गामध्ये, त्यांची 10 गुणांची आपण एक टेस्ट घेतली. त्या टेस्टची आपला नोंदणी करत असताना विशिष्ट सारणीमध्ये किंवा तक्त्यामध्ये आपण माहिती भरतो. ती आपण असं गृहीत धरा आपण की 0 पासून 10 पर्यंत गुण आपण एकाखाली एक क्रमवार लिहून घेतले. त्याला आपण गुण किंवा त्याला आपण एक्स असं नाव देऊ शकतो. त्यानंतर येतो प्रश्न तो वारंवारिता. दुसरा कॉलम ज्याला आपण फ्रिक्वेन्सी म्हणतो. फ्रिक्वेन्सी काय दर्शवते? समजा असं गृहीत धरा 0 गुण एकाही विद्यार्थ्याला पडले नाहीत. एकूण 20 विद्यार्थ्यांची आपण टेस्ट घेतली. 0 गुण, तर 0च्या पुढे आपण 0 लिहायचं. त्याच्यानंतर 1 गुण समजा एकाच विद्यार्थ्याला पडला, 1च्या समोर 1. अशा पद्धतीनं असं आपण गृहीत धरा की 8 गुण 11 विद्यार्थ्यांना पडले. तर आपण ज्यावेळेस त्याची माहिती लिहितो एकाखाली एक 8 वेळेस 11 विद्यार्थ्यांची माहिती
आपण एकाखाली एक घेण्यापेक्षा आपण 8 गुण किंवा ज्यावेळेस त्याची 1 2 3 4 आपण मांडणी केल्यानंतर 8च्या पुढे 11 लिहिल्यानंतर याचा अर्थ होतो की 8 गुण 11 विद्यार्थ्यांना पडले. वारंवारता या ठिकाणी काय दाखवते, त्या पदमालिकेतील किंवा ते गुण किती विद्यार्थ्यांना किंवा तो आकडा त्या मालिकेमध्ये किती वेळेस आला आहे यालाच आपण फ्रिक्वेन्सी म्हणतो किंवा वारंवारता समजतो. त्यानंतर फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्यूशन. इन स्टॅटिस्टिक्स ए फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्यूशन इज ए लिस्ट, टेबल और ग्राफ that displays the frequency of various outcomes in a sample. सांख्यिकीमध्ये आपल्याला वारंवारतेचं आपलं डिस्ट्रीब्युशन करायचं असेल तर ती एक प्रकारची लिस्ट असते, यादी असते, तक्ता असतो किंवा ग्राफच्या साह्यानं सुद्धा आपण फ्रिक्वेन्सी आपण वेगवेगळ्या माध्यमाद्वारे आपण सांगू शकतो. ईच एंट्री इन द टेबल कंटेन्स द फ्रिक्वेन्सी ऑर count of the occurrence of values within a particular group or interval. या ठिकाणी आत्ताच तुम्हाला सांगितलं की 0 ते 10 गुण आपण पहिल्यांदा क्रमवार लिहून घेतल्यानंतर 8 गुण 11 विद्यार्थ्यांना पडले असतील तर 8च्या समोर जे 11 अंक लिहिला आहे ती झाली त्या 8 गुणांची वारंवारता. याला आपण फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन म्हणता येईल. समजा 9 गुण 4 विद्यार्थ्यांना पडले असतील तर 9च्या समोर आपण 4 लिहिले म्हणजे 9 हा अंक किंवा 9 गुण 4 विद्यार्थ्यांना मिळाले असं आपला म्हणता येईल. अशा पद्धतीनं फ्रिक्वेन्सीचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं. देन वी सी हिअर ए डिस्क्रीट व्हेरिएबल अँड कंटिन्युअस व्हेरिएबल. व्हॉट इज डिफरन्स बिटवीन डिस्क्रीट अँड कंटिन्युअस व्हेरिएबल? इट इज कॅरेक्टराइज्ड बाय gaps or interruption in the values that it can assume. For example, the number of daily admissions to a general hospital, the number of decade missing or filled teeth per child in an elementary school. Then we see here the continuous variable can assume any value within a specified relevant interval of values assumed by the variables. For example, height, weight, skull circumference. No matter how close together the observed heights of two people, we can find another person whose height falls somewhere in between. We see here what is frequency distribution and what is qualitative and quantitative data. Then for your home assignment or continuous assignment, question number 1 is what is mean by statistics. या ठिकाणी कंटिन्युअस असेसमेंटसाठी तुम्हाला काही प्रश्न दिले गेलेले आहेत. या ठिकाणी टेस्ट नंबर 1 मध्ये सांख्यिकीचा अर्थ तुम्हाला द्यायचा आहे. देन द नेक्स्ट टेस्ट नंबर 2, राईट शॉर्ट नोट्स ऑन द फर्स्ट स्कोप ऑफ स्टॅटिस्टिक्स, सेकंड लिमिटेशन ऑफ स्टॅटिस्टिक्स. या ठिकाणी आपला संक्षिप्त टिपा द्यायच्यात. त्या ठिकाणी सांख्यिकीची व्याप्ती पहिल्या याच्यामध्ये विचारात घ्यायची, नंतर सांख्यिकीच्या काही मर्यादा आपल्याला सांगायच्या. देन फॉर युअर असाइनमेंट क्वेश्चन नंबर 1 इज what are the methods of collecting data, and question number 2 is explain qualitative and quantitative data. असाइनमेंट तुम्हाला याच्यामध्ये 2 प्रश्न दिले गेलेत. पहिला प्रश्न आहे की माहिती गोळा करण्याच्या किंवा कोणकोणत्या पद्धती आहेत किंवा डेटा संकलित करण्याच्या कोणत्या मेथड आहेत. प्रश्न दुसरा या ठिकाणी आहे तो म्हणजे गुणात्मक आणि संख्यात्मक डेटा म्हणजे काय, या दोन्हीचं तुम्हाला विश्लेषण करायचं आहे. गुणात्मक डेटा आणि संख्यात्मक डेटा संबंधी माहिती लिहित असताना गुणात्मक डेटा हा आपल्याला माहिती त्यावरून बोध होते, परंतु प्रत्यक्षात क्वांटिटेटिव्ह डेटाच्या माध्यमातून जर संख्यात्मक माहिती असेल तर आपला ॲक्युरेट त्याविषयी माहिती मिळू शकते. या दोन्हीचं आपलं विश्लेषण या ठिकाणी द्यायचं आहे. आज या ठिकाणी आपण थांबू. थँक्यू.